आई आलेली आहे आणि तुम्हाला आता दाखवतो गव्हर्नमेंट कडनं आम्हाला काय गिफ्ट भेटलेलं आहे. काय ताई? आनंदाचा शिरा. आनंदाचा शिधा शिरा शिरा मारलं सगळ्यात. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि वाजलेत करेक्ट 9:30 आणि आज झालेला आहे उशीर. खरं तर आज बुधवार आहे तरी पण मी अजून घरी आहे, कारण त्या दिवशी जाताना वाटेत आमच्या 2 व्हीलरचा टायर फुटला आणि गाडी गॅरेजमध्ये आहे. सो काल टायर चेंज केला आहे पण चावी घरी होती त्याच्यामुळे गाडी काय आणायला भेटली नाही. तर आता बाबूला घेऊन जायचं आहे त्याच्यामुळे मी थांबलो अजूनपर्यंत. माझी तयारी झाली, तयारी म्हणजे आंघोळ झालेली आहे. आता लगेच नाश्ता करून तयारी करेन. सो नाश्ता करायला बसूया. आज नाश्त्याला आहे तुम्ही बघू शकताय कांद्याची भाजी आणि चपाती. सो या मंडळी नाश्ता करायला करा. फायनली नाश्ता पण झाला. गाईचा चालू आहे, जातो आता तयारी करायला. फायनली तयारी पण झाली आणि टाइम झालेला आहे निघायचा. चावी आणि वाजलेले आहेत 10:05. बाबूला जरा उशीरच झाला, ठेवलं आई सोडून गेली गाडी येताकत. बुधवार बाजारात नाही रेशन. सो मंडळी लेट्स गो, जाऊया बघूया आज कुठच्या दिशेला जाते आणि काय करतोय. दररोज आता बोलतोय, बोलले का जाते का नाही, काय जाऊकच गावना नाही. कसली मासे? बरं चल बाबू. बरं तर मंडळी अशा प्रकारे आपल्या भाड्याला सुरुवात झालेली आहे आणि कुठे आले तुम्हाला मी दाखवतो. मंडळी जो सायलेन्सर आपण काल जोडला ना गाडीचा, एकदम मस्त आवाज येतो, फडफड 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 मस्त ऐकायला भारी वाटतो. आणि एकदम स्पीड पकडल्यावर नंतर एवढा आवाज येत नाही, ते चांगलं आहे रनिंगमध्ये. पण स्लो असताना आवाज एकदम मस्त येतो भारी आणि ऐकायला पण जबरदस्त वाटतो. तुम्हाला दाखवतो मी कुठे पहिलाच भाडा घेऊन आलोय. तर आज आपण आलोय अणाव उमरमाळा येथे. तर एक गाव दाखवणार, तसं आज उमरमाळ्यामध्ये आलोय आणि इकडेच माझी मावशी पण राहते. तुम्हाला दाखवतो कुठे रोड गेला. आणि आता मी का मावशीला बोललेला नाही कारण आज बुधवार आहे आणि आज बऱ्यापैकी गर्दी होती. तुम्हाला दाखवतो वातावरण कसं आहे बाजाराचा. करेक्ट तुम्हाला पुढे आता डाव्या साईडला वडासारखं किंवा पिंपळाचं काहीतरी झाड आहे मला वाटतं. कसले दुकान बस थांबा, उमरमाळ कसले दुकान स्टॉप. सो तुम्हाला दाखवतो आजी बसली इकडनं करेक्ट डाव्या साईडला. इकडे मावशी राहते माझी, आजी भेंडे काय बसली. खरं तर इकडनं मावशी कुठे राहतेली दिसते या साईडने, डाव्या साईडने करेक्ट. लेट्स गो. भाडा तर सोडून झालेला आहे आपला आणि कोणाला जाऊया. आणि आज खतरनाक गर्दी दिसत होती. एवढे दिवस सकाळची गर्दी नाही दिसायची पण आज गर्दी दिसते बऱ्यापैकी. तर उमरमाळ्यामधनं किंवा त्याच्या पुढे लगेच पंदूर आहे, तर पंदूरमधनं कोण असाल तर कमेंट करून नक्की सांगा, आपल्याला थोडं चांगलं वाटेल. आणि 100% कोणाचा नाही कोणाचं तरी गाव असणारच पंदूर किंवा उमरमाळा. सो असलं तर नक्की कमेंट करून सांगा. लेट्स गो जाऊया कुडामध्ये. फायनली कुडाला आलो मंडळी आणि गर्दी तेवढी वाटत नाही. मग अशी मी जात होतो ज्या भाड्याला तेव्हा भयानक गर्दी झाली होती. आता का उन्हामुळे उलगली काय माहिती नाही. तर असं आहे आजचं वातावरण. मला वाटलं गर्दी झाली असणार प्रमाणाच्या बाहेर, येईपर्यंत उलगला सगळा. त्याला जायचं आहे भाड्याला आता करेक्ट 3 मिनिटात पोहोचायचं आहे. जवळ आहे, लांब नाही. जिजामाता चौक इकडे पण नाही, गर्दी कमीच झाली. आणि आपल्या पुढे गाडी चालते स्वप्नील दादाची. ही गाडी बघताय तुम्ही, स्वप्नील दादाची. लेट्स गो साईड साईड साईड. तर मंडळी फायनली तुम्हाला भेटते मी घरी आणि खूप वेळानंतर. तर दुपारी घरी आलो होतो, त्याच्यानंतर गेलो परत लगेच रिटर्न भाड्याला आणि आता त्यांचा रिटर्न भाडा होता तर घेऊन इकडे आलो परत. सो आता 7:30ला निघणार आहे. तर आंघोळ वगैरे झालेली आहे आणि दिव्याने इकडे आग पेटवत आहेत खाली. मंडळी दिव्या पेटवता आग आणि आई आणता लाकडा. खडे बुतूर पडियेत. चला चला की पाऊस पाऊस करू नको आज येणार नाही. पडे की
खरंच आपो केळीच्या वर नाणी आकडा घाल आग पेटायची नाही. पाणी भरलंय पाणी भरलंय आज मंडळी ना आई आणि रेशनवर गेली तर रेशनवर काहीतरी घेऊन दिलीत आणि त्या गिफ्ट असा जबरदस्त भयानक तुमका दाखवते आता गव्हर्नमेंट कडनं मिळालेला गिफ्ट. तर ही बघा या प्लास्टिक असा उपयोग केला आमका आणि पोल्युशन जाता आई प्लास्टिकान. पण काय करतलो रॉकेल नाही तर करतलो काय तापण आणा. मंडळी जाऊया आम्ही तुमका ह्या दाखवते रेशनवर मिळालेला गिफ्ट दाखवते तर बघूक जाऊया चला. ही आई आलेली आहे आणि तुम्हाला आता दाखवतो गव्हर्नमेंट कडनं आम्हाला काय गिफ्ट भेटलेला आहे. काय तर आई आनंदाचा शिरा आनंदाचा शिधा शिरा शिरा काय शिरा मारलं सगळ्या आनंदाचा शिधा. तर म्हणजे तुम्हाला मिळालं काय नाहीये गिफ्ट तर किंमत केवळ 100 रुपीज. तुम्ही बघू शकताय काय हा मशीनवर अंगठा लावताना आपल्या थैलीत 4 बकेट असल्याची खात्री करा. मंडळी काहीतरी हा आतमध्ये आता माका पण माहित नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त मंडळी या गिफ्ट तुमका मिळाला काय नाही तुम्हाला भेटलं काय नाही गिफ्ट रेशनवर धान्य इला तर नाही आम्हाला तर भेटलंय. सो फर्स्ट ऑफ ऑल याच्यामध्ये आहे रवा ते सांगा उलटाच वाटतं रवा सुपरस्टार रवा साखर नाही डाळ. ओके काय चाललं तुझं आई चणा डाळ डाळीक साखर चण्याचे लाडू करा चणा डाळ चण्याचे लाडू करा साखर साखर डाळल्याच्या पॅकेटात घातल्या वाटतं ना. आम्ही रव्याचे करून बघूया. सो मंडळी एवढ्या वस्तू भेटल्यात रवा डाळ साखर आणि पाम तेल मेन म्हणजे पिशवी आणि पिशवी. हा बाजारात बरी झाली कांदे टमाटर बाबूक बरी आहे ना कांदे टमाटर आता बाबू नेतो नाही दुकानात बाबाच्या दुकानात नेऊ बरी आहे. सो मंडळी तुम्हाला गिफ्ट मिळालं काय नाही चेक करा तुमच्या रेशनिंगवर त्याच्यासाठी रेशन कार्डवर जावं लागणार. सो चांगल्या प्रमाणे हा अंगठा लायताना पिशवी चेक करा 4 पाकिट आहेत का नाही 4 पाकिट आहोत काय. गुढीपाडवा मस्त केलं ना इथं कशासाठी काय माहिती असं दिवाळीत पण दिलेले ना. होय काय मस्त. किती रुपये आहेत 100 रुपये 100 रुपये आहेत भारीच ना. सो मंडळी तुम्ही चेक केलं असेल तर चेक करा रेशन कार्डवर अवेलेबल आहे. 100 रुपयात काही 4 वस्तू मिळत नाही. तेल पिशवी एकच जातं 100 पाम तेल 120 रुपये. आणि इकडेच दाखवलं बाहेर कारण आज लाईट नाही आहे आमच्या घरी. लाईटीन गोंधळ मारलं ना. A few moments later. तर मंडळी फ्यू मोमेंट्स लेटर तर भेटतोय तुम्हाला खूप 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 उशिरा. आणि खरं तर मला आला होता भाड्याचा फोन आणि तुम्हाला माहितीच आहे याच मोबाईलवरून ब्लॉग शूट होत आहेत आणि याच्यावरतीच भाड्याचे फोन वगैरे येत आहेत. तर मला भाड्याला जावं लागला आणि आता बराच वेळ झालेला आहे. तर जेवण पण झालेलं आहे आणि जेवण आज केलं मित्राच्या घरी. मित्राचा बर्थडे होता तर तिकडे गेलो होतो त्याच्यानंतर. सो मग आता घरी आलो. सो आता काय नाही आता मस्त ब्लॉग एडिट करायचा आणि झोपायचा. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.